गती वाहते आहे हा जो कार्यक्रम आहे, या गावामध्ये कुठे प्रोफेशनल ट्रेनिंग घेतलेले काही तरुण याच्यामध्ये नाही. या मातीमध्ये 70मध्ये तयार झालेले केरी आणि इतर परिसरातले आहे. हे मला जास्त महत्वाचं वाटतं. जितकी ही चळवळ आपण जी मराठीची म्हणतो त्याची ऊर्जा कुठे आहे, तर त्याची ऊर्जा या सगळ्या कार्यक्रमातून कार्यकर्ते आणि मराठीचं जाज्वल्य प्रेम, जे अलीकडे भाषा आणि संस्कृती याबद्दल काही वाटत नाही अशा प्रकारची जी तरुण मुलं दिसतात, तर त्यांना व्यासपीठ देऊन पुन्हा एकदा भिजत चाललेलं आणि आटत चाललेलं त्यांच्या अंतरंगातील मराठी नदीचं पाणी ते जरा मोकळं करून तो प्रवाह पुढे नेण्यासाठी अकादमीप्रमाणे इतरही अनेक संस्थांनी आपले कार्यक्रम सुरू केले आहेत. मी काही भाषण देण्यासाठी आलेलो नाही, परंतु अकादमी या दृष्टिकोनातून काम करतो आहे. काही मर्यादा आहेत, सरकारी अकादमी असल्यामुळे काही मर्यादा आहेत आणि ते मर्यादा असल्यामुळे असं असतं की एका घरामध्ये तुम्हाला समजा सांगितलं इकडे जाऊ नका तिकडे जाऊ नका, ठीक आहे इकडे जाऊ, पण खिडकी तर उघडता येते आणि बाहेर तर बघता येतं. तर मराठी अकादमी अशा सगळ्या खिडक्या उघडून बाहेर बघतो आहे आणि झाड जर फुलत नसेल ना आणि फळत नसेल ना तर लक्षात घ्यायचं, झाडावर वर पाणी मारून काही होत नाही या निर्णयापासून झालेलं आहे. झाड जर त्याला फुलं येत नसतील तर आपण किती वेळ बरंच पाणी मारतो, कशी फुलं येत नाही, पाणी मुळाशी टाकलं पाहिजे. आणि मुळाशी पाणी टाकण्याचं काम मराठी अकादमी जे करता येते असं की तरुणांसाठी, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी मध्यंतरी पुस्तकं वाचत नाहीत, ते पुस्तकांच्या वाचनाची नदी सुद्धा अटक झालेली आहे. अकादमीने जाऊ पुस्तकांच्या गाव अनेक तालुक्यामध्ये कार्यक्रम सुरू केलेले आहेत. आत्ता परवा आम्ही इथे 70मध्ये येऊन इथल्या एडीआयच्या याच्यामध्ये त्याच्या 3 एडीआयना भेटलो आणि त्यांना सांगितलं की मराठीच्या सरकारी शाळा बंद पडतात, तेवढं मोठं संकट आलेलं आहे. एक 4-5 वर्षापूर्वी इथं विजय बसलेला आहे आणि इतर आमचे अनेक कार्यकर्ते आहेत की अशा तळमळीने अशा कळकळीनं काम करणारे आणि ज्यांना मराठी सगळ्यांना हवी आहे, पण ती कशी शिवाजी जन्माला यावा पण तो शेजारीच्या घरी. मी काही करणार नाही, मला मराठी झालेली हवी आहे भाषा, पण त्यासाठी मी काही करणार नाहीये. त्यांनी सगळ्यांनी मिळून आंदोलन करावं, त्यांनी सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावे आणि मला मराठी भाषा राज्यभाषा करून द्यावी. हाच जर हे वाटत असेल तर हे शक्य होणार नाही. यासाठी ज्या व्यक्तीला, मग तो कुणीही नसो, ज्या व्यक्तीला वाटतं की मराठी आपली राज्यभाषा व्हावी, त्यांनी प्रत्येकाने असे कार्यक्रम जे असतील त्यांना आपली उपस्थिती लावली पाहिजे.